आणि ही पूजा. माझी बहीण. डान्स डान्स डॉगी डान्स. खा तिकडे खातो बघ, तो खातोय ना, खा. हा मी कुठे चाललो माहिती काय? आता आपण कुठे चाललो? आता आम्ही जरा ना चिकन आणायला चाललोय ऑन गेस्ट डिमांड. हा, आमच्या गेस्टने डिमांड केली आहे की त्यांना चिकन हवं आहे. जरा फ्राय हवंय त्यांना चिकन. फ्राय, जरा फ्राय. जरा जराचा फ्राय, पूर्ण फ्राय नको, अर्धवट. रेडी? आता मी बनवणार चिकन केला. चिकन पण तिकडे. एक्सप्रेस गाडी आलेली आहे. अर्धा किलो चिकन, 1 किलो टोमॅटो, 1.5 किलो टोमॅटो आणि 1 लिटर दूध घेऊन. आणि चिकन पण आज मीच बनवणार आहे. टॅंग टॅंग. चला, लाईटी पेटवा, लाईटी पेटवा. आता संध्याकाळची वेळ आपल्याला बाहेरची पण लाईट पेटवायची आता तिकडची. आता आपण तोरणं लावणार आहे. त्यांना लावूयात सर्व झाडं, सर्व काढा. बघा किती तोरण आहेत बघा. तर आता प्रेझेंटली आपल्या घरी एवढे तोरणं सर्व आहे, एवढे डेकोरेटिव्ह आयटम्स आहे. काजल, तुझी वहिनी कुठे? कपडे धुते. काजल तिकडे कपडे धुते आहे. ते बघा कपडे धुवायचा कार्यक्रम चालू आहे तिकडे. तोपर्यंत आपण, चला हा चांगला वाला ना सर्वात जास्त, तर हा आपण इकडे लावूया ना, चांगला दिसेल. सर्व वाटते ना? तुम्हाला कसं वाटतं सांगा. आम्ही ऑलरेडी कालच सर्व किले मारून घेतले होते. हे दोन इकडे झाले ना. ओके, आता आपण इकडे जो किल्ला बांधलेला आहे ते आपण हे लावणार आहे. तेव्हा कसं वाटलं मोबाईल ठेवायला? मस्त मस्त ना. आता आपल्या इकडे मोबाईल जे आहेत ना ते ह्याच्यात ठेवायचे. हा मोबाईल ठेवला इकडे, हा मोबाईल ठेवला इकडे. हे दोन मोबाईल आपण ठेवलेले आहेत ना. बाहुली पडली बाबा. काजल इथं हे काव्याचं नाव काय? छोटी माझी बाहुली, मोठी तिची सावली. हा काय? तिकडे आपले 2 हार आहेत ते आपण आता लावलेले वरती आहे ना. चांगलं वाटतं त्याचं. मस्त झालं आपलं त्यातलं. हे 2 लावले आहेत. आपलं इकडे हे लावलं आहे आणि आतमध्ये आपण ते लावलं आहे. आता काय राहिलं? हे सर्व राहिलं ते एक्स्ट्रा आहे. हे सर्व आपण काय करूया? छान वाटतं ना. तो स्टँड पाठी ठेवलाय. काजल बाहेर गेली जरा कपडे सुकवते. आणि तुम्ही जो सजेशन दिला होता त्याचप्रमाणे आपला जो बेड आहे तसंच आम्ही ठेवतोय परत. तर आपला फ्लावर वास आपण सेंटरला ठेवूया आणि इथे ठेवूया. छान वाटतं गाव्या. चला आता इकडे बसते काय. हे पण व्यवस्थित झालं ना. हे झालं व्यवस्थित. आणि एक चेअर, ही जी पाठी खुर्ची आहे ती इथे. ओके, आता हे कसं वाटतं आम्हाला सांगा. पहिल्यासारखंच केलेलं आहे पण छान वाटतं ना.
मोबाईल ठेवायला सुद्धा आहे आपलं. इकडे आपण सर्वात आधी चिकन मॅरिनेट करून ठेवणार आहे. मसाले, मीठ आणि हळद आणि इकडे दही आणि आपला चिकन इकडे साफ होतो आहे ना काजल? चिकन साफ करतो. ओके. अर्धा किलो मांडीकडचा थोडा जास्त आहे, 700 ग्राम आहे ना हा. हा. हां, आजचा रेट पण 260 रुपीज आहे ना. हो. तर इथेच आम्हाला ट्रेन मध्ये फोन आला होता. कोणाचा फोन आला होता काजल? म्हणजे आमचे थोडे नातेवाईक ना असे दमले बिचारे गाड्यातून, एवढे हल्ले की त्यांना चिकन खाऊन एनर्जी खायला वाटते. आणि वाटतं खरं म्हणजे तर मला पण अशी म्हणजे वाटतं कधी कधी जावं ना असं चिकन फ्राय मस्त जाऊ द्या. आता मी तुम्हाला रेसिपी करून दाखवतो. ॲक्च्युली ही रेसिपी मला मम्मीने शिकवली होती. इकडे आपण 700 ग्राम चिकन घेतलेलं आहे, लेग पीस घेतलेला आहे आणि आपण त्याला म्हणलो की फ्राय करायच्या पीसेस आपल्याला कापून द्या, म्हणजे मीडियम साईज कापलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, इकडे आपल्या घरी कोणताही वेगळा मसाला असला ना, समजा चिकन बिर्याणी मसाला किंवा चिकन कोणत्याही प्रकारचा चिकन मसाला तो आपण ह्याच्यात टाकतोय बघा. हा मसाला टाकलेला आहे मी. त्यासोबत तिकडे आपला घरगुती मसाला, ह्या मसाल्याशिवाय आमचं कोणतंही जेवण बनत नाही. हा व्हेजमध्ये पण आम्ही वापरतो आणि हाच मसाला आम्ही नॉनव्हेजमध्ये पण वापरतो आणि हा मसाला तिखट नाही. आणि आता जे मॅरिनेशन करणार आहे तेच, लास्टला फक्त आपल्याला रवा तांदूळ त्याच्या पिठामध्ये आपल्याला घोळ करून मिक्स करायचं आहे. आता इथे बघा, सर्वात आधी मी मसाले टाकून घेतो. इकडे काश्मीरी रेड चिली पावडर, हे कसं फक्त कलरसाठी असतं, हे एवढं तिखट नसतं. ठीक आहे. त्यासोबत इकडे आपण थोडीशी हळद टाकणार आहे. ओके. आणि इथे आपण घेणार आहे सर्वात आधी इकडे आपल्याला 2 वस्तू अजून टाकायचे, 3 वस्तू टाकायचे, दही, मीठ आणि आलं लसणाची पेस्ट. इथे आपण आता दही टाकणार आहे बघा. दही जास्तच लागणार आहे कारण पूर्ण कोट झाला पाहिजे त्याच्यामध्ये. दिसतंय बघ कसं दिसतंय, मस्त दिसतंय. आधी खायला वाटतंय का नाही ना? नाही, आधी खायला नाही वाटत. ते मॅरिनेट केल्यावर वाटेल. इथे दही टाकलेलं आहे आणि इकडे आपण 1 चमचा चांगला झणझणीत झाला पाहिजे की नाही, आपला आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आपण मिक्स करून घेऊया. आता सर्व टाकलेलं आहे आपण. ऍक्च्युली चिकनला जेवढा आपण मॅरिनेट करणार ना तेवढा तो चिकन नरम होतो आणि त्याला सर्व मसाले लागले जातात. आपण डायरेक्ट स्वाद पण तेवढा येतो आणि चिकन तेवढा चांगला बनतो. आणि जर तुम्ही असाच मॅरिनेट न करता जर डायरेक्ट फ्राय करायला घेतलं ना तर फ्राय करायलाही जास्त टाइम लागतो आणि तो चिकन जास्त नरम पण होते, पण जास्त वेळ लागतो. ह्याची टेस्ट जास्त येणार कंपेअरिंग जास्त लवकर केल्याने. आणि मीठ कधी टाकायचं? मीठ आताच टाकायचं आता सर्व मिक्स केल्यानंतर. एकदा मिक्स करून घेतलं सर्व. आता मीठ आपण आधीही टाकू शकतो आणि मीठ आपण नंतरही टाकू शकतो, पण अगोदर टाकून घ्यायचं कारण माझ्याबरोबर एकदा असं झालं होतं. सर्व बनवून घेतलं, मला वाटलं मीठ पण मी टाकलेलं आहे, मीठ नाही टाकलेलं काय असं झालं होतं, पण मीठच नव्हतं त्या चिकनमध्ये. इथे आपण चवीपुरतं आपलं मीठ टाकायचं आहे. तर सर्व झालेलं आता आपल्याला फक्त फ्राय करून हे ठेवायचं आहे. फ्राय करून बोलतोय, मॅरिनेट करायचं आपल्याला हे. आणि हे किती वेळासाठी आपण मॅरिनेट करणार आहोत? मिनिमम हाफ आवर, मॅक्झिमम तुम्ही 8 तासासाठी पण ठेवू शकता, पण फ्रीजमध्ये. बाहेर ठेवायचं असेल तर फक्त 1-2 तास, 2 तास पण तुम्ही बाहेर ठेवू शकता. आता आपल्याला पाहुणे कधी येणार आहेत, आता वाजले किती आहेत बघा, 7:30 वाजलेले आहेत. आता पाहुणे कधी येतील आणि कधी नाही अजून पण माहित नाही की एक्झॅक्ट टायमिंग काय आहे. तर इकडे मी मॅरिनेट केलेलं आहे बघा. आता हे आपल्याला फक्त झाकण मारायचं आहे. झाकण मारा मित्रमंडळ. ठीक आहे. आता हे आपल्याला झाकण मारायचं बघा फक्त. बाबू बघ जा. आता इथे आपण जे मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे ते आपण मी उघडते. हे आपण असं फ्रीजमध्ये ठेवणार आहे. ओके. आणि फक्त आता हे काढायचं आहे, हे पनीरचं पडलं टाकलं. फक्त आपल्याला हे काढायचं आहे आणि तेलामध्ये फ्राय करायचं आहे. डायरेक्टली फ्राय करू शकतो आपण आणि तांदळाचं पीठ, रव्याचं पीठ पण लावून आपण फ्राय करू शकतो. दोन्ही ऑप्शन्स आहेत. आता इकडे काजल पूर्ण या कपड्यामध्ये अवतार झालेला आहे. आता चेंज करणार आहे काजल, आहे ना? काव्य पण आपली नवीन कपडे घालून आलेली आहे. हे सेम वाटतंय तुम्ही दोघं. चल आता काजल कपडे घालेल आणि मला कॉल आला तर मला त्यांना रिसीव्ह करायला जायचं आहे. ओके.
काय म्हणतेस? बरी आहे. थकला आहे. सगळं म्हणजे काय गं 2-3 दिवस वाटतं हेच चाललंय ना गोंधळ. या. हे माझे पैसे पण असते हे मम्मी बघड कशी आहे गाडी गाडी टिकली झाली गाडी आली बस अभी एकदम कम दिखती गाड़ी दिखता है बस बाबा गाड़ी दिखता है मेरा ये यहाँ रखता है चश्मा हा ठेव हाँ त्या दोघांवरून ओळखते. गाडी गेली हे आतमध्ये पाठीमागं बघू नको. ओवाळ ना तुम्ही हे केलं ना. हे काय रस्त्यावर ठेवलंय बस त्यांना कळेल काय हा ते बाहेर जाऊन तिकडे जाऊ दे ना आणि मजा लावून दिलं होतं भारी भजी वगैरे पण दिलं होतं. सर्व पाहुणे कुठे आहेत अर्धे बाहेर बसलेत आणि अर्धे किचन मध्ये आणि सर्व सामान इकडे आहे हो नंतर दाखवूया आता कसे सर्व पाहुणे एकदम सर्व कपडे कुठे काढून आहे हो है ना आराम एकदम रिलॅक्स बसलेत सगळे हा, सामान बघून तुम्ही समजा ना किती हे तर कमी आहे अजून पण आहेत ना जास्त हो इकडे आपली बाहेर लाईट लावलेली आहे आणि ही पूजा माझी बहीण ती चिकन तळत होती पटकन होतं ते पण टाकूनच देते हो फास्ट कर आणि फॅन फॅन बोलते बघ कसं झालं चाट मसाला वरतून हवा आहे काय नको ना यम्मी झालंय खूप भारी आहे कसं मॅरिनेशन मस्त ना मस्त माहिती कोणी केलं माहिती का आणि हे पण आहे ना आपलं आता ते गरम करायला लावता मी एक साईडला हेला भारी उलट हे खाणार तर चिकन विसरून झालं आपलं होय पनीरची भाजी आणि इकडे आमची कढई कमी पडली म्हणून आम्ही असं केलं आहे ना कढई बघ आमची तिकडे टाकली चला टोटल आपण किती माणसं झालो काजल आज 2 माणसाचे 8 माणसं झालो होय आम्ही 2 माणसं बोर व्हायचो माझ्या नवऱ्याने बनवलेली डिश आमच्या घरी सर्व पाहुणे आले आज सर्व घर एकदम ब्राईट झालं रौनक आले घर में सब आणि कोण आले माझे सासूरवाड आले सर्व कोण आले माझे सासूरवाड सर्व सासू बिसू सर्व बाहेर बसलेले पूजा अविनाश आणि बाकी सर्व family. त्यांचे मम्मी पप्पा है ना मेवणीचे हजबंड त्यांचे मम्मी पप्पा त्याचे काका असे सर्व माणसं आलेले आणि आम्ही हा इकडे आता आम्ही सर्व करणार सर्वांना आणि बाहेर बसायला पण घातलेलं आहे सर्वांना सर्व बाहेर काजल सर्व एन्जॉय करणार बाहेर आता स्पेस झाली चटई काढणार ना नाही सध्या हे घेऊ ना पूजा बसू दे या ती बसेल बाजूला या